19 तारखेर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि या जयंतीचे निमित्त साधून सांग्या भितर एक भव्य दिव्य एक सिंहासनारूढ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण जाता आणि ह्या अनावरण जात असताना अनेक विक्रम आम्ही मोडटात। एक म्हणजे गोंयान भितर ही जी मूर्तीची स्थापना जाता ती मूर्ती साधारणते 3 ते 4 टनाचे ब्रॉन्झ मेटल घेऊन करतात। त्याचे लाईफ असतले साधारणते 500 वर्सां। जो चबुतरा केल्लो आसा त्या चबुतरा आमी अशा प्रकारे केल्लो आसा की तो एक किल्ल्या सारखे स्वरूप ताका दिता आणि त्या वयर छत्रपती शिवाजी महाराजांचे आसन। म्हणूनच 19 तारखेर आमी 3 दीस कंटिन्युअस प्रोग्राम करतले। 28 तारखेर आमचो एक सांस्कृतिक कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनपटाचेर आसतलो। त्याचबरोबर ताका लागूनच 18 तारखेर म्हणजे शिवजयंतीच्या पहिल्या दिसाक एक बरे एक्झिबिशन लागतले छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाचेर अनेक माहिती आणि एक शास्त्रोक्त पद्धतीन एक खूप व्हडले प्रदर्शन लागतले आणि हे प्रदर्शन आमच्या सगळ्या जनतेक ओपन आसतलेच। आणि आम्ही आव्हान करतात आमच्या सगळ्या शाळांचे मुख्याध्यापक, हायस्कुलाचे, कॉलेजीचे आणि या छत्रपती शिवाजी महाराजांचे जे गोंयचे संबंध आसतले किंवा संपूर्ण तांचो जी वाटचाल आशिल्ली इतिहास आसतलो वो परत एक फावटी आमच्या भुरग्यां पावपाक जाय, तांचो वारसा ती प्रेरणा घेवपाक जाय म्हणून हे एक दालन आमी ओपन केल्ले आसा। ते म्हणजेच आमचे जी शाळा आसा सेंट्रल प्रायमरी स्कूल, केंद्रीय प्रायमरी स्कूल सांगे जे बस स्टँडाक तेकून आसा। पुतळ्याचे अनावरण जातले, तातूंत भितर 20 मिटराचेर हे इतिहासीक अशें प्रदर्शनय जातले आणि एक भव्य सभाय जातली, एक फंक्शन जातले। आमी पयलीं जर सविस्तर कार्यक्रम पळयलो जर जायत आमकां आयज ह्या स्पिरिच्युअल फेस्टिवल म्हणूनच आमी सुरवात करतात, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे युगपुरुष आणि आयज जो कल्चर आमकां दवरलो आसा, धर्म दवरलो आसा आणि जी संस्कृती टिकून दवरलेली आसा ही सगळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुळे। पोर्तुगीज काळान भितर तांचें आगमन गोंयान भितर जालें आणि आमच्या घरा समोरल्यो तुळशी आसतल्यो किंवा आमच्या मंदिरा वयले कळस आसतले हे शाबूत रावले। म्हणूनच आमी ताका स्पिरिच्युअल फेस्टिवलाची सुरवात जी आमचे पद्मश्री सद्गुरू ब्रह्मेशानंदाचार्य स्वामीजी पटाधी श्री दत्त पद्मनाभ पीठ श्री क्षेत्र तपोभूमी या हांगच्या बरोबर आमी जोड पावलान हो कार्यक्रम घडोवन हाडटात। म्हणजे ह्या वर्साचो स्पिरिच्युअल फेस्टिवल हो सुरू जाता तो सांग्या वेल्यान जाता, अत्यंत पवित्र अशा कार्यान भितर जाता आणि ह्या कार्यक्रमान भितर साधारणते 5 ते 6 हजार लोक हांगा शामील जातले, शिवभक्त शामील जातले। जेन्ना श्री ब्रह्मेशानंदाचार्य स्वामीजींचे आगमन कुडचड्यार जातले भव्य दिव्य प्रमाणात तांचे स्वागतय जातले आणि जेन्ना आमच्या सीमेचेर म्हणजे जेन्ना ते सांग्यार प्रवेश करतले ती एक मोठे म्हणजे साधारणते 500 मोटरसायकल स्वार घेऊन संत गतीन आमी प्रयाण करतले। स्वामीजींचे आगमनाचे तांचे स्वागत इतके जोरदार जातले आणि त्याच्या नंतर सगळो जमाव आमचो सांगे बस स्टँडा कडेन येतलो आणि मागीर स्वामीजींचे प्रयाण जातले ते आमच्या संगमाचेर जातले, ज्या जाग्याचेर 3 नदीचो मिलाफ जाता आणि एक संगम जाता आणि ज्वारीचे एक मुख जाता। ह्या अशा पवित्र जाग्याचेर आमी स्पिरिच्युअल फेस्टिवलाचे आध्यात्मिक आमचे अंदू वर्साचे मिशन आसा ताची सुरवात करतले आणि आमी थी नदी आरती किंवा समुद्र मंथन किंवा सागर आरती ह्या प्रमाणान करतले आणि ताचे नंतर थी होमकुंड जातले। होमकुंडान भितरय आमी आमचे जे हिंदू संस्कृती प्रमाणे जे संस्कार आसात ते करतले आणि ताचे नंतर परत प्रयाण जातले स्वामीजींचे आणि बाकीचे जे संत महंत येतले। ह्या संत महंता भितर जे म्हणजे विश्वभर गाजतात असे संत महंत, तांची नांवां अशी की अनंत श्री विभूषित महंत श्री भूपेंद्र गिरीजी महाराज निरंजन आखाडा पंजाब हांचे आगमन जातले। महामनीषी स्वामी निरंजनजी महाराज हरिद्वार उत्तराखंडांतल्यान हे येतले। महामंडलेश्वर राधे राधे बाबाजी महाराज इंदोरच्यान येतले। महर्षी भृगु पीठाधीश्वर श्री गोस्वामी
सुरेश गिरीजी महाराज राष्ट्रीय स्वयंसेवक संयोजक भारतीय सर्वधर्म संसद नई दिल्ली, तसेच आमचे बरोबर असलेले पूज्य मोहन बुवा रामदासी सज्जनगड महाराष्ट्र, तसेच श्री राज राजेश्वर गुरुजी महाराज इंटरनॅशनल सिद्धाश्रम शक्ती सेंटर संस्थापक लंडन UKतल्यान येते. असे देश विदेशांतल्यान संत महंत जाणे भारतीय संस्कृती आणि आमचे अध्यात्म जगयल्ले आसा अशा सगळ्या विभूतींच्या उपस्थिती भितर संगमेश्वराचेर आरती जातल्यो आणि आरती जाल्या नंतर या सगळ्या संत महंतांचे आगमन जातले त्या पुतळ्याचे अनावरण करपा खातीर. सुरवात जातली साधारण ते 6 वरांचेर आगमन जातले सांगे महालान भितर आणि त्याच्या नंतर आम्ही पयलीं 5 म्हणलेले आसा कुडचड्याक. कुडचड्या वेल्यान सांग्यार पावता म्हणल्यार साधारण ते 7-6:30 वरांचेर आमचे संगमाचेर आरती जातल्यो आणि 7 वरांचेर स्वामीजी आणि संत महंतांचे आगमन पुतळ्याचे अनावरण करपाच्या त्या जाग्याचेर आसतलें. आणि ह्या मजगती भितर आमचे जे राज्याचे मुख्यमंत्री आसात आदरणीय डॉक्टर प्रमोद सावंतजी हे आमकां थी जातले आणि तांच्या बरोबर आसतले दिगंबर बाब कामत बांदकाम मंत्री, तसेच आमचे रोहनबाब खंवटे जे टुरिझम मिनिस्टर आसात, तसेच आमचे स्पोर्ट्स मिनिस्टर कला संस्कृती मंत्री तसेच ट्रायबल मिनिस्टर श्री रमेश तवडकरजी हांचे आणि बाकीचे आमचे जे समितीचे पदाधिकारी आसात ह्या सगळ्यांच्या बरोबर आम्ही नगरपालिका उद्यानान भितर भव्य दिव्य असे छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळ्याचे अनावरण करतले. हो एक दैदिप्यमान असो सोहळा आसतलो आणि आमचे दोळ्याचे पारणे फिटपा सारको, म्हणजेच अशे एक अद्वितीय अशें कार्य ह्या सांग्यार भितर जाता. 18 तारखेर आमचो एक प्रोग्राम जो जाता तो शिवसंस्कार महोत्सव 2026 म्हणजे शिवसंस्कार चित्रकाव्य कलादालन जे हांवें सांगला ताचे इनॉग्रेशन जातले. आणि तसेच आमचे संगीत शिवस्वराज गाथा हो जो मोठो महाराष्ट्रांतलो गाजलेलो कार्यक्रम आसा तो 18 तारखेर जातलो. 19 तारखेर अनावरण जातले. 20 तारखेर परत एक फावटी आमचे हिंदू तेज शिवकालीन मर्दानी आखाडा कराड हांचो मर्दानी प्रात्यक्षिक खेळ सादर करतले. तसेच हातून भितर शिवचरित्राचेर एक म्हाका दिसता की नाट्य प्रयोगूय जातलो. सगळ्यांनी या 3 दिसाच्या कार्यक्रमां भितर उपस्थिती लावची.